नमस्कार मंडळी, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे माघी गणेश जयंती आणि माघी गणेश जयंतीनिमित्त आम्ही आज गावात आलेलो आहोत आणि आमच्या गावात माघी गणेश जयंती कशी साजरी केली जाते याबाबतचा व्हिडिओ मी आपल्यासमोर सादर करणार आहे. आणि आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गेली 15 वर्ष उभं करण्याचं काम गेली 25 वर्ष अविरत हे मागीचे कार्यकर्ते करीत आहेत आणि या मागीच्या कार्यकर्त्यांना खरंच सलाम एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे या मागीच्या कार्यकर्त्यांसाठी आणि एक छोटीशी फुलाची पाकळी एक छोटीशी भेट आपण सन्मान चिन्ह या मागीच्या कार्यकर्त्यांना देत आहोत. गारा घातलो इलो हा त्यावरती आमच्या गावात एक मतदार वाटतो काय काळजी नाही. त्यानंतर साजरा करीत आहोत. आज रात्र 10 वाजता या ठिकाणी जिल्हास्तरीय समूह नृत्य या ठिकाणी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपण या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. ज्या दात्यांनी आम्हाला सगळ्या हस्ते मदत केली आहे त्या सर्व दात्यांचे भद्रकाली देवस्थान कमिटीतर्फे आम्ही सतशा आभारी आहोत. आपण जे समोर पाहत आहात ते आहेत लालबागच्या राजाचे मूर्तिकार, म्हणजे जो लालबागचा गणपती बाप्पा आहे तो जगप्रसिद्ध असा गणपती बाप्पा आहे. त्या लालबागच्या राजाचे मूर्तिकार आहेत संतोष रत्नाकर कांबळी. हे सुद्धा आमच्या गावचे सुपुत्र आहेत. एक छोटीशी मायेची भेट देऊन आपण त्यांचे आभार मानत आहोत. धन्यवाद. मंगलमूर्ती गणपती बाप्पा हे गजानना श्री गणराया भगवान श्री तुझा हे गजानना श्री
चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल त्याला नक्कीच दाबा. आपले नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.